शेवग्याच्या शेंगांची अशी आमटी खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा। मिक्सरमध्ये ओलं खोबरं, लसूण, धणे, हिरवी मिरची, हळद, लाल तिखट आणि चिंच घालून बारीक वाटून घ्या। पातेल्यात तेल गरम करून मोहरी, जिरं, कढीपत्ता घाला। त्यात शेंगा टाकून गरम पाणी, मीठ आणि गूळ घालून शिजवा। शेंगा शिजल्या की त्यावर वाटण घाला आणि छान उकळी काढा। गरम भातासोबत खायला तर मस्तच आणि चविष्ट अशी शेंगांची आमटी तयार। आवडल्यास नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।